ही नारळ शेती हा आहे मोठा प्लॉट. पहिला होता छोटा, आपण बघितलेला पहिला, आणि हा आहे मोठा प्लॉट. नियोजन बघा ना, असं जरी बघितलं तर सरळ, आणि असं जर दुसरी लाईन बघितली तर तीच सरळ आहे. बघा ही कंड जरी बघितलं तर ही लाईन आहे, एकसारख्या लाईन दिसतात. रोज काही ना काही नवीन माहिती. अशी जरी बघितली तिरकीमध्ये तर एकसारखी लाईन दिसेल बघा, तुम्हाला दिसते का? बरीच झाडं मोठी आहेत. 1-2 वर्षात तर मला वाटतंय शक्यता धरतील.